कालचा बिबट्या होता की तरच अजून कानात आवाज घुमतोय. तरी पण आज हे बघा पाणी भरायला यावं लागले, कारण पर्याय नाही. लाईट दिवसा नाही आणि शेतकऱ्याला रात्री भरणीशिवाय पर्याय नाही. खरंच अजून पण भीती वाटते. हे बघा काल ह्या साईडने होता, मी पलीकडून उभा होतो तिकडून त्या साईडने, जिकडे बॅटरी लावली तिकडं, तिथं विहीर आहे तिथं तिकडून उभा होतो मी काल.